मागच्या लेक्चरला आपण प्रोडक्ट स्ट्रॅटेजी बद्दल बघितलं होतं की प्रोडक्ट स्ट्रॅटेजी इज द प्रायमरी इन्फ्लुएन्स ऑन द consumer's experience with a brand, what they hear about it and what the firm can tell the consumers about a brand. प्रोडक्टचा प्रायमरी इन्फ्लुएन्स जो आहे की तर कस्टमरचा एक्सपिरियन्स कसा आहे आणि ऑर्गनायझेशन किंवा कंपनी जी आहे तर ती त्या ब्रँडबद्दल मार्केटमध्ये किंवा कन्झ्युमरला काय सांगते. ठीक आहे, तर ह्या स्ट्रॅटेजीमध्ये आपण काही एक्झाम्पल्स सुद्धा बघितली होती की त्याचे इलेमेंट्स जे आहेत ते की डिझाईन आहे, फीचर्स आहे, क्वालिटी आहे, ब्रँडिंग आहे, टार्गेट मार्केट आहे, त्याच्यात पोझिशनिंग आणि टू मॅक्झिमाइज प्रॉफिट हे पॉइंट्स आपण डिस्कस केले होते आधीच्या लेक्चरमध्ये. मग त्याच्यामध्ये प्रोडक्ट स्ट्रॅटेजीमध्ये डिझाईन किंवा प्रॉडक्टचे फीचर्स जे आहेत किंवा त्याची क्वालिटी कशी बायफर्केट करते किंवा त्याच्यातून ब्रँड क्रिएट करते एखाद्या प्रॉडक्टचा. म्हणजे डिझाईनमध्ये वेगळं किंवा अट्रॅक्टिव्ह डिझाईन असेल प्रॉडक्टचं किंवा पॅकेजिंग असेल किंवा फीचर्स असतील तर ॲडिशनल फीचर्स असतील की मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या प्रॉडक्टपेक्षा काही वेगळे फीचर्स जर प्रोव्हाइड करत असतील तर ते प्रॉडक्टचे फीचर्स आले. त्याच्यानंतर क्वालिटी ऑफ प्रॉडक्ट आलं की इन्ग्रेडियंट आहे किंवा जी सर्व्हिस प्रोव्हाइड केली जाते तर ती सर्व्हिस असेल. त्याच्यानंतर आहे ब्रँडिंग की ब्रँडिंगमध्ये टार्गेट मार्केट कुठलं ठेवलं जाते, मग त्याच्यात जॉग्राफिकल किंवा सायकोलॉजिकल बाउंड्रीज असतील किंवा एरियाज आहेत. ठीक आहे, मग जॉग्राफिकल टार्गेटेड मार्केटमध्ये जॉग्राफिकल एरिया जर टार्गेट करायचं म्हटलं तर एखादं स्टेट असेल किंवा डिस्ट्रिक्ट असेल किंवा नेशन असेल. त्याच्यात टार्गेट मार्केटमध्ये तुमचा एक्झॅक्ट कस्टमर दॅट इज प्रॉस्पेक्ट कस्टमर्स जे आहेत तर त्यांना टार्गेट करून त्यांच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचली पाहिजे. तुम्ही ज्या मार्केटला फोकस केलंय त्या मार्केटमधले जे तुमचे एक्सपेक्टेड कस्टमर्स आहेत तर त्यांना टार्गेट करणं, त्यांच्याकडे त्यांना कन्व्हिनियंट असलेल्या लँग्वेजमध्ये किंवा वेमध्ये ती इन्फॉर्मेशन आहे प्रोडक्टच्या रिलेटेड किंवा ॲडव्हर्टाइजमेंट्स आहेत तर त्या पोहोचवायच्या. पोझिशनिंग आहे की कस्टमरच्या माइंडमध्ये त्या प्रॉडक्टबद्दलची पॉझिटिव्ह इमेज जी आहे तर ती क्रिएट झाली पाहिजे. जसं आपण नेहमीची एक्झाम्पल्सची बघतो तर गुगल असेल, सर्च इंजिनमध्ये बेस्ट कन्सिडर केलं तर गुगल आपण कन्सिडर करतो किंवा इंटेल कोर प्रोसेसर जनरली यूज केला जातो. त्याच्यानंतर मॅक्झिमाइज प्रॉफिटमध्ये मेन ऑब्जेक्टिव्ह आहेत प्रोडक्ट स्ट्रॅटेजी की मॅक्झिमाइज प्रॉफिट अँड टू ऑप्टिमाइज परसिव्ड प्रोडक्ट क्वालिटी. आता प्रोडक्ट क्वालिटी जी आहे तर ती एकतर सस्टेन करायची की तुम्ही एका स्टँडर्डला ते प्रोडक्ट नेऊन ठेवलेलं असतं तर ती क्वालिटी राहिली पाहिजे आणि प्रॉफिट मॅक्झिमाइज झाला पाहिजे, जो अल्टिमेट गोल असतं किंवा ऑब्जेक्टिव्ह असतं प्रत्येक बिझनेस ऑर्गनायझेशनचं. आता पुढचा पॉइंट जो आहे तर तो आहे परसिव्ड क्वालिटी. इट इज द कन्झ्युमर परसेप्शन ऑफ द ओव्हरऑल क्वालिटी और superiority of a product or a service compared to the alternatives with respect to its intended purpose. Achieving a satisfactory level of perceived quality has become more difficult as continual product improvement over the years have led to heightened customers' expectations. Optimizing perceived product quality means choosing how to balance the specific requirements of each of three elements in the purchasing process, that is, image, value, and satisfaction. आता ओव्हरऑल परसेप्शन जर बघायला गेले तर कस्टमरची काही एक्सपेक्टेशन असतात एखाद्या प्रॉडक्टबद्दल, त्या प्रॉडक्टच्या क्वालिटीबद्दल, त्याच्या युटिलिटीज, सर्व्हिसेस असतील, कॅरेक्टरिस्टिक्स असतील त्याच्याबद्दल. तर
त्या एकदा हाय लेव्हलला नेऊन ठेवल्यानंतर म्हणजे कस्टमर जेव्हा एखाद्या प्रॉडक्ट किंवा एखाद्या स्पेसिफिक ब्रँडचे प्रॉडक्ट यूज केल्यानंतर सॅटिस्फाय होतो. कारण त्याचं मोर दॅन एक्स्पेक्टेशन काहीतरी मिळत असतं. तर त्याच्या एक्स्पेक्टेशन अजून वाढतात. ठीक आहे. हे वाढलेले एक्स्पेक्टेशन जे आहेत, कारण कस्टमरची रिक्वायरमेंट, डिमांड जी आहे तर ती वाढते. त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी असायला पाहिजे त्या प्रॉडक्ट आणि सर्व्हिसेस डिलिव्हर करताना. ती प्रोव्हाईड करणं त्या प्रॉडक्टची क्वालिटी मेंटेन करणं, त्याच्यात बॅलन्स जो आहे, की त्याच्यातल्या स्पेसिफिक रिक्वायरमेंट्स असतात. आता त्या 3 एलिमेंट्समध्ये बायफर्गेट केलेत. एकतर इमेज, व्हॅल्यू आणि सॅटिस्फॅक्शन. या डायग्राममध्ये आपण बघूया, की अ, जर इमेजच्या बद्दल कन्सिडर केलं तर त्याच्यात क्वेशन आहे. पहिला क्वेशन आहे, की इज प्रॉडक्ट इमेज गुड? नवीन प्रॉस्पेक्ट कस्टमर जो आहे, तर तो हा विचार करतो, की प्रॉडक्ट इमेज चांगली आहे का? तरच तो परचेस करतो. जर प्रॉडक्ट इमेज चांगली नसेल, तर लॉस प्रॉस्पेक्ट. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादा मोबाईल परचेस करायला जाता किंवा डिसिजन घेत असता, तर तेव्हा तुम्ही डिस्कस करता, की साधारण ह्या कंपनीचा किंवा हे मॉडेल आहे हँडसेटचं, तर ते तुम्ही परचेस करायला जाणार आहात. तर त्याच्यावर तुम्हाला ते मॉडेल किंवा तो मोबाईल कंपनी चांगली आहे की नाही, ह्याचे जेव्हा सजेशन्स तुम्ही ऐकता, रिव्ह्यूज जेव्हा ऐकता बाकीच्यांकडून, तेव्हा तुम्ही डिसिजन घेता. म्हणजे प्रॉडक्टची इमेज कशी आहे, ह्याच्यावरून तुम्ही ठरवता. ठीक आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह ऐकायला मिळालं त्या प्रॉडक्ट किंवा कंपनीबद्दल, तर तुम्ही तो परचेस करता. जर निगेटिव्ह ऐकायला मिळालं, तर तुम्ही तो परचेस करत नाही. त्याच्यानंतर काय होतं, अ, आता इथे नेक्स्ट सायकल मधली प्रोसेस आहे, की येस कन्सिडर परचेस. जर प्रॉडक्ट चांगला आहे, इमेज चांगली आहे, तर परचेस करण्यासाठी कन्सिडर केलं जातं. आता इथे दुसरा क्वेशन येतो व्हॅल्यूच्या रिलेटेड. इज प्रॉडक्ट व्हॅल्यू अट्रॅक्टिव्ह? ठीक आहे. म्हणजे जितकी कॉस्ट त्या प्रॉडक्टसाठी दिली जातीये, तर ती खरोखर तितकी व्हॅल्युएबल आहे का? वर्थवर्दी आहे का तितकी कॉस्ट? ठीक आहे. म्हणजे Starbucksची कॉफी पिणं, कारण त्याला तितकी क्वालिटी आहे, किंवा सी-सी-डीमध्ये कॉफी किंवा अ, बाकीचे काही स्नॅक्स आहेत, तर ते खाणं, ह्याची क्वालिटी कंपेअर करा. आणि त्याच प्राईसमध्ये जर तुम्हाला एखाद्या साध्या हॉटेलमध्ये जर चार्जेस केले असतील, तर तुम्ही त्या प्रॉडक्टला तितकी व्हॅल्यू आहे हे कन्सिडर करता का? तर नाही. कारण त्या प्रॉडक्टची क्वालिटी जी आहे, तर ती तितकी नसते. ठीक आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप जास्त फरक असतो. म्हणजे Starbucksची ₹500 कॉफी कन्सिडर केली असेल एका कपसाठी, अ, तर तीच तुम्हाला एखाद्या बऱ्यापैकी चांगल्या रेस्टॉरंटमध्ये साधारण 100 ते ₹150 पर्यंत मिळू शकते. ठीक आहे. कारण हा त्याच्यातला फरक आहे. तेच जर प्रॉडक्ट व्हॅल्युएबल आणि अट्रॅक्टिव्ह नसेल, तर आपण तो परचेस करणार नाही आणि मग इथे काय होणार, की लॉस ऑफ सेल. आणि म्हणून आपण जेव्हा मॉलमध्ये जातो, ठीक आहे. तर तिथे गेल्यानंतर आपण जे प्रॉडक्ट्स बघत असतो, तर ते प्रॉडक्ट्स बघितल्यानंतर आपल्याला जर ते कॉस्टली वाटले, तर ते आपण परचेस करत नाही. म्हणजे अगदी गारमेंट शॉपमध्ये गेला असेल तिथल्या एखाद्या, तर एखादा टॉप असेल किंवा एखादा शर्ट असेल, तर तो खूप चांगला असतो. पण त्याची किंमत काहीतरी जास्तच वाटते. जितका तो शर्ट चा लूक किंवा त्या टॉपचा लूक असतो त्याच्यापेक्षा. मग तेव्हा आपण तो परचेस करत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे, जर पॉझिटिव्हमध्ये असेल, तर आपण तो परचेस करतो. त्याच्या पुढचं आहे, की परचेस केलेला प्रॉडक्ट इज प्रॉडक्ट गिव्हिंग
सॅटिस्फॅक्शन. प्रॉडक्ट परचेस केल्यानंतर त्याचा यूज केल्यानंतर त्याच्यातून सॅटिस्फॅक्शन मिळतंय का? जर सॅटिस्फॅक्शन मिळालं, तर आपण पुन्हा ते प्रॉडक्ट परचेस करतो आणि दुसऱ्यांना पण रेकमेंड करतो आणि ही सायकल अशीच सुरू राहते. जर सॅटिस्फॅक्शन मिळालं नाही, तर लॉस्ट गुडविल म्हणजे त्या कंपनीचे किंवा त्या ब्रँडचे प्रॉडक्ट्स जे आहेत, तर ते आपण पुन्हा कधीही यूज करत नाही. ठीक आहे. आता ह्याच्यात अजून एक एक्झाम्पल जर बसवायचं झालं या अख्ख्या डायग्राममध्ये, तर आपण बऱ्याच ऑनलाईन कंपनीबद्दल ऐकतो, की तिथे चांगले सेल असतात किंवा कमी प्राईसमध्ये प्रॉडक्ट्स मिळतात, क्वालिटी प्रॉडक्ट्स असतात एक्सेट्रा. तर एखादा नवीन कस्टमर जो आहे, की तुमच्यापैकी कोणी ऑनलाईन परचेस केलं नसेल, पहिल्यांदा करणार असेल, तर कुठल्या साईटवर कुठलं प्रॉडक्ट चांगलं मिळेल हे ऐकून माहिती असतं, की Flipkart असेल, Amazon आहे किंवा Myntra आहे. तर ठीक आहे. Amazonचं नाव सारखं ऐकलंय किंवा Amazonच्या ॲडव्हर्टाइजमेंट सारख्या ऐकल्यात. तर म्हणून म्हणजे एक इमेज क्रिएट झाली आहे. ठीक आहे. त्याची इमेज चांगली आहे म्हटल्यानंतर नवीन प्रॉस्पेक्ट जो आहे, तर तो काय करणार आहे Amazon साइटवर जाणार आहे. तिथे प्रॉडक्ट सर्च करणार आहे. त्याच्या बजेटमध्ये प्रॉडक्ट मिळाले किंवा त्याच्या बजेटपेक्षा कमी किमतीत त्याला प्रॉडक्ट मिळाले, की ज्याला चांगले कस्टमर व्ह्यूज आहेत. असं प्रॉडक्ट समजा त्याने परचेस केलं. ते त्याला डिलिव्हर झाल्यानंतर ते प्रॉडक्ट त्याने यूज केलं. तर त्याची सॅटिस्फॅक्शन लेव्हल हाय असेल, तर तो पुन्हा Amazonवरून प्रॉडक्ट्स जे आहेत, तर तो परचेस करणार आहे. ठीक आहे. आता वरची जी ही डायग्राम आहे, तर त्याच्याबद्दल थोडंसं एक्सप्लेनेशन जे आहे, तर ते बघूया. आता आपण त्याच्यात एक्झाम्पल्स बघितले आहे. प्रॉडक्ट इमेज is where the purchasing process starts and sometimes ends. If company brand or product image does not match the customer's expectation, image influence the trade or the customer before the start of the purchasing process. Its role must therefore be well understood and the ways to influence it included in the product strategy. Management may choose to emphasize certain products attributes that will directly influence the company, brand or product image. ठीक आहे. इमेज जी आहे तर ती कंपनी, ब्रँड किंवा प्रॉडक्ट इमेजला अफेक्ट करेल, की कुठल्या कंपनीचं प्रॉडक्ट आहे, जर ते फेल झालं तर. जसं मध्यंतरी आपण जी केस बघतो, जनरली डिस्कस करतो मॅगीची. तर मॅगी हे प्रॉडक्ट कोणाचं आहे? नेसलेचं आहे. तर मग एक प्रॉडक्ट त्यांचं खराब निघाल्यानंतर त्यांचा मार्केट शेअर जो आहे नेसलेचा, तर तो डाउन झाला होता. डायव्हेस्ट करायला लागले होते इन्व्हेस्टर्स. कळतंय? म्हणजे इमेजला सुद्धा किती इम्पॅक्ट पडतो एखाद्या प्रॉडक्टच्या इमेजमुळे किंवा एखाद्या प्रॉडक्टची इमेज जर चांगली झाली असेल, तर बाकीचे प्रॉडक्ट सुद्धा प्रॉपरली सेल आउट होऊ शकतात. इफ द इमेज टेस्ट इज पॉझिटिव्ह, द appreciation of product value, what the customer gets for what he or she pays is the second step in the purchasing process because value is more tangible. It can be measured objectively on the basis of customer perception. It is often the driving force in product strategy. The company's product development and design process focuses on providing value to customers, and value creating attributes rank high in the hierarchy of most product managers. आता सेकंड स्टेप जी आपण बघितली होती, तर ती होती व्हॅल्यू बद्दल. आता व्हॅल्यू ही टँजिबल आहे. ठीक आहे. कारण तुम्हाला कुठलंही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस परचेस करताना त्याची प्राइस जी आहे तर ती दिसते. ठीक आहे. म्हणजे एखादं घड्याळ घ्यायचं असेल, तर तो घड्याळ ₹100 पण मिळतं, 1000 पण मिळतं आणि लॅक्समध्ये पण मिळतं. पण मग ते त्या प्राइसला वर्थी आहे का? ठीक आहे. त्याच्यानंतर थर्ड स्टेप जी आहे, तर ती आहे सॅटिस्फॅक्शन. सॅटिस्फॅक्शनमध्ये specifically which attributes should be stressed in each category. The
discussion will start again with each new product project. एकतर सॅटिस्फॅक्शन जे आहे तर ते इनटँजिबल आहे. व्हॅल्यू जी आहे तर ती टँजिबल आहे. सॅटिस्फॅक्शन इनटँजिबल आहे. प्रत्येक कस्टमरचे एक्सपेक्टेशन नुसार ते व्हॅरी करेल. नेक्स्ट आहे प्राइसिंग स्ट्रॅटेजी. सेटिंग प्राइसेस टू बिल्ड ब्रँड इक्विटी. तर प्राइसिंग स्ट्रॅटेजीज आहेत 4, तर त्या डिस्कस करूया. पहिली आहे डिस्काउंटेड प्राइसिंग. Businesses usually adopt a strategy of differentiation or price leadership. Differentiation works for companies adopting in luxury or niche markets, while price leadership works for discount stores. The effect of discount or competition pricing strategy can create an image of second-rate products, which could have a negative effect on the brand's equity. आता डिस्काउंटेड प्राइसिंग ज्या आहेत तर त्या खूप जास्त अट्रॅक्ट करतात कस्टमरला, की जसं आता आपण ऑनलाईन साईट्सचं, ऑनलाईन मार्केट्सचं, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त डिस्काउंट कोण प्रोव्हाइड करतं, मग त्याच्यानुसार ते आपण प्रेफर करतो यूज करायला. म्हणजे Amazonवर सतत डिस्काउंट्स असतात किंवा त्याच्या प्राइजेस ज्या आहेत तर त्या कंपेअर केल्या बाकीच्या ऑनलाईन साईट्सशी किंवा मार्केटशी, तर त्याच्या प्राइजेस कमी असतात. म्हणजे हे काय आहे, हे प्रेफरेबल आहे की डिस्काउंट त्याच्यावर जास्त मिळतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण ग्रोसरी शॉप्स जर कन्सिडर करायला गेलो, तर त्याच्यामध्ये म्हणजे रिटेल मार्केट्समध्ये जर बघायला गेलो, तर के मार्केट आहे, डी-मार्ट आहे किंवा रिलायन्स आहे, वॉलमार्ट आहे. आता वॉलमार्ट आपल्याकडे यायचंय अजून, पण आपल्याकडे जनरली डी-मार्ट जे आहे तर ते प्रेफर केलं जातं. ठीक आहे. ग्रोसरीज घ्यायचे असतील किंवा जे जनरल काही गोष्टी परचेस करायच्या असतील तर त्या डी-मार्ट मधून केल्या जातात. डिस्काउंटेड प्राइस असतात तिथे म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे एव्हरीडे लो प्राइसिंग. This pricing strategy is the official positioning of the most grocery stores. Walmart successfully follows this strategy. The chain's approach of profitable and sustainable price differentiation has become a winning strategy and created significant brand equity, positioning the company as a low price, high value retailer. In addition, that successfully move into developing markets with a large number of less affluent customers such as China and India have their brand equity directly affected by the affordability uh, of their products of the target market. Everyday low pricing. आता आपण डिस्काउंटेड प्राइसिंग ज्या बघितल्या तर डिस्काउंटेड रेट मध्ये ते सेल आउट करतात हे आपण कन्सिडर केलं. पण एव्हरीडे लो प्राइसिंग मध्ये आता त्यांनी वॉलमार्टचं एक्झाम्पल दिलं. वॉलमार्टच्या प्राइजेस ज्या आहेत तर त्या नेहमीच लो असतात. कारण म्हणजे डीमार्ट कन्सिडर केलं तरी पण तुम्ही शॉपकीपर कडून ते ज्या रेटला परचेस करता त्याच्यापेक्षा तुम्हाला अजून कमी किमतीत डीमार्ट मधून मिळतं. तसंच वॉलमार्टमध्ये वॉलमार्ट जे आहे तर त्याचं फंक्शन पण डीमार्ट सारखंच आहे, की बल्कमध्ये प्रॉडक्ट परचेस केले जातात आणि त्याच्यामुळे त्यांना प्राइजेस ज्या आहेत तर त्या कमी पडतात आणि त्या मिळालेल्या प्राइसमध्ये ते रुपीजमध्ये प्रॉफिट न घेता पैशामध्ये प्रॉफिट घेतात. म्हणजे एखादं समजा पेन परचेस केलं असेल, त्या पेनची MRP ₹10 आहे. ते बल्कमध्ये परचेस केलं असेल तर त्या बल्कमध्ये त्यांना समजा ₹6 कॉस्ट पडली असेल एका पेनाची, तर ते विकताना 6.50 म्हणजे ₹6.50 ते विकणार आहेत. म्हणजे 50 पैशाचं प्रॉफिट त्याच्यामागे असणार आहे. ही वॉलमार्टची स्ट्रॅटेजी आहे. ठीक आहे. आता एव्हरीडे लो प्राइसिंग मध्ये आपण
बिग बाजारचं एक्झाम्पल पण घेऊ शकतो, की इससे अच्छा और सस्ता कहीं नहीं. अशा पद्धतीनेच ते त्यांचे ॲडव्हर्टाइजमेंट्स आहेत किंवा मार्केटिंग आहे, तर ते करत असतात. नेक्स्ट आहे पॉवर ऑफ प्राइसिंग. आता ह्या आत्ता जे 2 पॉइंट बघितले त्याच्या बरोबर विरुद्ध हा पॉइंट आहे. प्राइसिंग ॲट बोथ एंड ऑफ स्ट्रॅटेजी स्पेक्ट्रम कॅन अफेक्ट ब्रँड इक्विटी इन डिफरंट वेज. Premium pricing is the principle of setting a high price point to reflect the product's exclusivity and quality. With niche brands such as Mercedes-Benz or Rolex, the price is the aspect that the customer of the brand enjoy. ज्या प्रॉडक्टची प्राइस जास्त हाय आहे किंवा प्रीमियम प्राइसेस असलेले प्रॉडक्ट्स जे आहेत, तर ते प्रेफर केले जातात ब्रँड म्हणून. ठीक आहे. म्हणजे जे महाग आहे ते चांगलं आहे, असं एक परसेप्शन असतं काही गोष्टींच्या बाबतीत. म्हणजे कार जितकी महाग तितकी ती चांगली म्हणून आपण मर्सरीज बेन्झ असेल किंवा बाकीचे कंपनी असेल, BMW असेल किंवा रोल्स रॉयल असेल, तर ह्या सगळ्यात महाग व्हेइकल्स आहेत. ठीक आहे. एक्सपेन्सिव्ह व्हेइकल्स आहेत. त्याचे फीचर्स पण तसेच आहेत. दॅट इज पॉवर ऑफ प्राइसिंग. त्याच्यानंतर मगाशी मी जसं कॉफीचं एक्झाम्पल दिलं होतं, की कॉफी ₹10 पण मिळते एखाद्या टपरीवर. तीच ₹1000 5 स्टारमध्ये मिळते. पण 5 स्टार मधली म्हणजे ब्रँडेड आहे. हे एक परसेप्शन आहे आणि ही प्राइसिंग मेथड आहे, की प्राइसिंग हाय ठेवली असेल तर तुम्ही त्याला क्वालिटी प्रोव्हाईड करता. हे एक जनरल परसेप्शन असणारा एक ग्रुप असतो, जे हे प्रॉडक्ट परचेस करतो. त्याच्यानंतर आहे व्हॅल्यू प्राइसिंग. Different brands were considered the best value of the price depending on the respondents' countries. For example, in India, 8 of the top 10 brands were considered good value, which is defined as both desirable and cheaper. In China, however, Starbucks charges the same price for its coffee as it does in United States. This has resulted in the brand being considered as aspirational or luxury brand. So, its premium pricing strategy has contributed to boosting its brand equity in this case. An effective value pricing strategy help in seek balance between the three components: product design and quality, product cost, and product price. त्यांनी एक एक्झाम्पल किंवा एक केस जी डिस्कस केली आहे व्हॅल्यू प्राइसिंगला, की स्टारबक्सची जी प्राइजेस आहेत तर त्या ऑल ओव्हर वर्ल्ड बघायला गेलं तर त्या सेम असतात. मग त्या करन्सीमध्ये जे व्हेरिएशन होतील, म्हणजे इथे आपल्याला समजा ₹600 किंवा ₹700 कॉफी जर असेल, तर तितकेच डॉलर्स US मध्ये त्यांना पे करावे लागतात. ठीक आहे. त्याच्यानंतर व्हॅरिएशन जर बघायला गेलं तर डॉमिनोज किंवा मॅकडोनल्ड्स बघायला गेलं तर त्याचे इन्ग्रेडियंट्स त्यांनी चेंज केले आणि त्याच्या क्वालिटीमध्ये थोडाफार फरक पडतो, टेस्टमध्ये फरक पडतो. म्हणून US ची पिझ्झाची प्राइस आणि इंडियामधली प्राइस आहे तर ती थोडीफार व्हॅरी करते. पण त्याला तो एक ब्रँड आहे. ठीक आहे. चेन आहेत त्या, फूड चेन आहे. तर त्याच्यामुळे व्हॅल्यू प्राइसिंगमध्ये तो कन्सिडर केला जातो. कारण त्याचा प्रॉडक्ट डिझाइन आणि प्रॉडक्ट प्राइजेस. ठीक आहे. ह्याच्यामध्ये आपण म्हणजे 3 कंपोनंट्स जे आपण कन्सिडर करतो, तर त्याच्यानुसार ते थोडंफार व्हॅरी होतं. त्याच्यानंतर आपण अजून एक एक्झाम्पल घेऊ शकतो, की
ज्या डिक्शनरीज आहेत, जसं ऑक्सफर्डची असतील किंवा केम्ब्रिजची डिक्शनरी असेल, तर त्याला तितकी व्हॅल्यू आहे. ठीक आहे. तर त्या डिक्शनरीजच्या प्राइजेस ज्या असतात, तर त्या अ, जितक्या डॉलर्स किंवा युरोजमध्ये सेल आउट होतात, त्याच कॉस्टमध्ये त्या रुपीजमध्ये कन्व्हर्ट करून इंडियामध्ये सेल आउट करायच्या असतील, तर तितक्या प्राइसला सेल आउट केल्या जातात. ठीक आहे. म्हणजे व्हॅल्यू प्राइस, की ब्रँडची प्राइस जी आहे, तर ती त्याची करन्सी चेंज होते, पण त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही. ठीक आहे. करन्सी चेंज होते, पण त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चरला आपण चॅनल स्ट्रॅटेजी अँड डायरेक्ट अँड इनडायरेक्ट चॅनल्स बघणार आहोत. तर आत्ता आपण प्राइसिंग स्ट्रॅटेजीचं एक एक्झाम्पल बघूया. Is the amount of money charged for a product or service. Pricing of a product is one of the vital elements of marketing mix. It is the only element in marketing mix that produces revenue. Odd pricing. An odd price ends in an odd number or is just kept under a round number. Example, Apple in India follows odd pricing for iPhones. Psychological pricing. When a firm fixes the price at a full number, it is called psychological pricing. The price setters feel that certain products are psychologically appealing. For example, Apple prices a laptop at $1,299.99 and not a flat $1,300. That $0.01 actually makes a surprising difference in the amount of sales that can be made. Instead of charging $1,300, charging $1,299 for the product makes the price appear to be in the $1,200 range rather than the $1,300 range. Prestige pricing. Prestige price is one that is fixed at a higher price than the producer's near-perfect substitute. Such a price is applied to luxury goods when the seller is successful in creating a status symbol for his product. Brands like Ralph Lauren, Gucci, Calvin Klein, and Giorgio Armani have a higher price point because they represent more than just clothes. These brands have a reputation which makes a huge difference. Customary prices. Prices are fixed to suit local conditions. It is usually adopted by chain stores. For example, Five Star and Fruity have been selling in the Indian market for almost the same price over the years at rupees 5 and rupees 10. Thus, any new brand which would like to launch a product in the same category would have to price its product at the customary price of rupees 5 or rupees 10. If the majority of the fast food restaurants are selling cheeseburgers for $1, every other fast food restaurant has to sell its cheeseburgers for $1 too, or risk losing sales to competition. Geographic pricing. When a manufacturer adopts different prices for each area without creating any ill will among customers, it's called geographic pricing. Example, DHL, a provider of international air express service, charges different rates across to different destinations. There are three methods that relate to the absorption of distribution costs under this system. FOB pricing, free on board. In FOB origin, the buyer incurs the cost of transit and distribution. In FOB destination, the price quoted by the seller is inclusive of transit charges. Zone pricing, it denotes the equality of prices in the same zone. Basic or base point pricing. In this pricing, one or more cities are selected as base points and the transport cost is collected from the base point to the buyer's location. Price lining. Under this method, pricing decisions are made only initially and prices thus fixed remain constant over a long period. Any changes in the market conditions are met by adjustments in the quality of merchandise. For example, the entry model of the Audi A1 costs less than the top-range car Audi A8. Apple's basic iPad with Wi-Fi and limited storage costs about $500. The next iPad is the one with 4G and the same limited storage, but it costs somewhere around $650. Same categories of rooms in hotels having different prices because of different amenities and facilities offered. Smartphones with added features are sold at a higher price than the original model to which the features are added. Single pricing. Retailers charge the same price for the same product under similar circumstances. It is also referred to as one price policy. Example, dollar store. Dual or discriminatory pricing.
When a producer sells the same product at two or more different prices, it is dual pricing. Example, Argos charged £5 more for a child scooter if it was pink instead of blue. Monopoly pricing. Under monopoly, competition is absent and there are no substitutes. Pricing of products under such situations is called monopoly pricing. The seller has a free hand in fixing pricing. Example, railways in India. Sealed bid pricing or competitive bidding. This method is followed in case of specific job works. Example, normally big firms or government gets the work done through contractors. The contractor works out the probable expenditure and gives the price offer in a sealed cover. The lowest bidder gets the work. Skimming pricing. It involves charging high prices. The objective of market skimming is to benefit from high short-term profits owing to the newness of the product. Example, iPhone. Penetration pricing. Companies charge low prices to capture a large market share. The objective of this pricing strategy is to stimulate purchases and discourage competitors from entering the market due to low profit per item. Example, Micromax. Charging what the traffic will bear. It is usually adopted by professionals. They charge fees on the basis of ability to pay, and the cost factor is secondary in their charges. Also, a monopolist can afford to adopt this principle to maximize his or her profits. Example, professionals like doctors, lawyers, consultants, chartered accountants, etc. charge fees on the basis of ability of the client to pay. Premium pricing. It is a mix of what the traffic will bear, idea, and the value for money. Marketer has a premium product, uses best technology, employs premium promotion program, and has a premium distribution process. This strategy works well when buyers are not price conscious and they're willing to pay higher price if they get a better product and wider choice. For example, Vespa scooters, Apple, and Starbucks, etc. use premium pricing for their products, as this pricing strategy helps maintain the high-end image of the company and its products and attracts a smaller market share compared to people from middle and upper classes. Price bundling. Products are sold together as a package deal and charged one price. The objective of this strategy is to stimulate purchases by offering attractive package deals. For example, McDonald's. In McDonald's, the price of a full meal includes burger, fries, and Coke is always lower than the price of each item put together. Loss leader pricing. Retailers sell a few items, usually fast-moving goods, at deep discounts to increase traffic and sale of complementary items. Discounted products must be high in demand and the deal should appear as a bargain. The retailers usually chooses his own store brands for higher pricing, as those prices cannot be compared with other stores. Example, the price of bread, eggs, and milk are often discounted by retailers to increase the sales of complementary items such as rice, flour, and pulses. Stay tuned for more.